नमस्कार मित्रांनो, विटेकर फार्म म्हणजेच द हाऊस ऑफ प्युअर देसी चिकनमध्ये आज पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, आज आपल्या पक्ष्यांना जवळपास 2 महिन्यापेक्षा जास्त कालावधी त्यांना झालेला आहे. मागील 2 महिन्यापासून त्यांचं झालेलं पालन पोषण व पूर्ण संगोपन आम्ही वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिलेले आहे. जास्तीत जास्त नैसर्गिक खाद्यपदार्थ देऊन मागील 2 महिन्यापासून आम्ही अविरत घेतलेली मेहनत त्यांच्या पालनपोषण ह्याच्यासाठी हे आपण व्हिडिओमध्ये बघू शकता. टॉप क्वालिटी तसेच प्युरिटी ह्या पक्ष्यांमध्ये दिसून येत आहे. मित्रांनो, नवीन व्यवसाय करणाऱ्यांसाठी योग्य दरात पक्षी तसेच खरेदी विक्री नियोजन सोबतच लसीकरण मार्गदर्शन व मांस विक्रीसाठी कोंबडा व कोंबडी योग्य दरामध्ये विकल्या जातील. खाली दिलेल्या स्क्रीनवरच्या नंबरवर संपर्क करून आजच बुकिंग करू शकता. धन्यवाद.